नमस्कार, तिखट तडकामध्ये तुमचं स्वागत आहे। तुम्हाला जाणवलंच असेल की माझा आवाज वेगळा आहे, कारण मी आज आई कुक न करता मी कुक करते। तर आपण आज बनवणार आहोत सूप। ते कुठलं सूप आहे ते आपण जसं सूप रेडी होईल तसं बघूयात। पण त्यासाठी मी इथे पहिले तेल गरम केलंय, मग पुढची प्रोसेस मी सांगते। तेल गरम झाल्यावर त्याच्यात आपण टाकणार आहोत आलं, मिरची, लसूण। बहुतेक मी आल्याला लसूण म्हटले, पण आलं आणि लसूण आणि मिरची टाकायची आहे। ते थोडं आपण परतून घेऊया। थोडं तो कच्चा असतो तर त्याचा वास जाईपर्यंत थोडं परतून घेऊया। आल्याचा मस्त सुगंध येतोय आणि त्यासोबत लसूण कंबाईन केल्यावर जो मस्त खमंग सुटलाय, वाव। आता हे थोडं परतून झालंय, त्याच्यात आपण टाकणार आहोत बारीक चिरलेली कोबी। परतून घेऊयात। सूप असल्यामुळे आपण कोबी थोडी अर्धी कच्चीच शिजवून घ्यायची आहे। तर आपण थोडी अर्धी कच्ची शिजेपर्यंत वाट बघूया आणि मग एकीकडे थोडं पाणी आपण उकळत ठेवूया, म्हणजे ते आपण ह्याच्यात टाकू शकतो। ह्याच्यात आपण टाकणार आहोत थोडेसे कॉर्न, आणि परत थोडंसं हलवून घेणार आहोत। आणि ह्याच्यात टाकणार आहोत थोडं मीठ। आता नीट परतून झालेलं आहे। ह्याच्यात आपण थोडंसं विनेगर टाकतोय। इथे विनेगर टाकल्यावर थोडं सोया सॉस, थोडासा फ्लेवर येण्यासाठी। तुम्ही हे नाही टाकलं तरी चालण्यासारखं आहे, ऑप्शनल आहे। तर एका जागी आपलं पाणी हे उकळतंय आणि आता आपण थोड्या वेळाने ते ह्याच्यात टाकणार आहोत। आता आपण ह्याच्यात पाणी टाकणार आहोत। आणि थोडी उकळी येऊ देणार आहोत, म्हणजे ते सगळे जे फ्लेवर्स आहेत ते एकत्र होतील। हे थोडंसं आपलं उकळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता फ्लेवर एकदम एकत्र झालेला आहे। आता ह्याच्यात आपण टाकणार आहोत कॉर्नस्टार्च स्लरी, म्हणजे ते थोडंसं थिक होईल। या सूपचं महत्त्व म्हणजे हे ॲपेटायझर म्हणून किंवा जेवायच्या आधी प्यायलो तर आपली भूक थोडीशी वाढते त्याने, कारण ह्याच्यामध्ये असे एलिमेंट्स आहेत जे आपल्या डायजेशनसाठी चांगले असतात। तर आपण हे थोडं अजून एक थोडी उकळी येऊ देऊयात। शेवटची स्टेप, आता ह्याला उकळी आलेली आहे। आपण ह्याच्यात टाकणार आहोत फ्रेशली चॉप्ड कोरिएंडर आणि आपलं हे सूप रेडी आहे। आपण त्याचं प्लेटिंग करून घेऊयात।
तर हे मस्त सूप रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकदम छान रिच कलर्स दिसत आहेत आणि फ्लेवरही सुंदरच असेल. मी असा 100% गॅरंटी देऊ शकते. तर या मस्त क्विक सोपी डिश जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे कॉर्न सूप नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.